नवी मुंबई महानगरपालिकेची 18 डिसेंबरची महासभा तहकूब करण्यात आली असून नेरूळ येथील प्रभाग क्रमांक 88 पोटनिवडणूक लक्षात घेता ही सभा तहकूब करण्याचे निवेदन सभागृह नेते जेडी सुतार यांनी केले. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 88 पोटनिवडणूक या ठिकाणी जारी झालेली आहे आणि त्याची आचारसंहिता लागलेली आहे. मी आपणास विनंती करेन की ही सभा आचारसंहिता संपेपर्यंत तहकूब करण्यात यावी असं मी या ठिकाणी प्रस्ताव मांडत आहे. या प्रसंगी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांनी जेडी सुतार यांच्या निवेदनास अनुमोदन देताना नाराजी व्यक्त केली. सर्वांनी सभागृह नेते यांनी जो प्रस्ताव मांडला त्याला मी अनुमोदन देत आहे. पण महापौरमध्ये खरं पाहिलं तर मागच्या वेळेस मोरेंच्या पोटनिवडणुकीच्या वेळेस जनरल वाडी जीबी घेतली नव्हती. परत तुम्ही सर्वांना बोलून सर्वांचा वेळ टाइम वेस्ट करता आणि परत इथे येऊन सभागृहामध्ये परत येऊन तुम्ही मग नंतर मग सांगता की मग आजची सभा तहकूब. जर अशा पद्धतीने जर पुढच्या वेळेस ह्या चुकी होणार नाही याच्याकडे लक्ष द्या. आणि परत वेगळा विषय असा की महापौरमध्ये ज्यावेळेस तुम्ही जीबी लावता जीबी लावल्यानंतर जर तुम्हाला सभा तहकूब करायची असेल तर आपल्या दालनामध्ये आम्हाला बोलवून 2 मिनिटं सभागृह नेत्यांबरोबर आम्हाला पण त्याची पूर्वकल्पना देत जा ही विनंती. आणि जेडी सुतार यांनी जो प्रस्ताव मांडला त्याला मी अनुमोदन देतो. तर दुसरीकडे महापौरांनी डिसेंबरची सभा तहकूब ठेवण्याचे फरमान जारी केले. या ठिकाणी सभागृहाच्या कामकाज पत्रिका आणि आपण या ठिकाणी अजेंडा पाठवला होता त्यानुसार आज आपण या ठिकाणी ही सभा बोलावली होती. परंतु आपण जाहीर केल्यानंतर या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. मी सभागृह नेत्याने मांडलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी हे सभागृह तहकूब करत असून पुढील तारीख आपल्याला कळवण्यात येईल. आजच्या महासभेच्या कार्यक्रम पत्रिकेत पोटनिवडणूक आचारसंहितेचा भंग होईल असे कोणतेही विषय नसताना ही महासभा का तहकूब करण्यात आली हा एक संशोधनाचा विषय आहे. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप गोलप, पालिका प्रशासन, नवी मुंबई.